वातडा करून त्याला संरक्षण द्या, वाहतुकीचं नियंत्रण करा. स्वराज्य गोविंदा म्हणतात. थर लावणे सिद्ध झाले. फक्त 4 थर लावायचे. फारच सुंदर सुटसुटीत प्रयत्न सलामी झालेली आहे. अतिशय चांगलं प्रदर्शन चालू आहे त्यांचं. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. चांगलं प्रदर्शन. सेल्फी का तासा सेल्फी महाराज की कृपया गोविंदा भक्तांनी रस्ता जाऊन थोडा मागे उभे राहा. रस्ता मोकळा ठेवा. शांतशक्ती मंदवीर आहे त्याचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. जय हिंदू, जय हिंदू, जय हिंदू. लोकांना रस्ता स्वराज्य मोकळा करून मोकळा करा. थोडा आपल्या आतल्या बाजूला या. प्रेक्षकांना विनंती आहे सर्व गोविंद भक्तांच्या माहितीसाठी सर्वांना